गणपती बाप्पा मोरया. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी चेतन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जात आहोत अंधेरीला माझ्या मित्राच्या ऑफिसमध्ये. चला तर मग भेटू माझ्या मित्राच्या ऑफिसमध्ये. वेगळा विषय घेऊन आलोय मी. माझ्या मित्राचं एक ऑफिस आहे, तिकडे त्या ओनरने साठी छोटीशी जागा बनवली आहे त्यांच्या टेरेसवरती. आजचा जो विषय असेल त्याच्यावरतीच आधारित असेल. पाऊस पडेल असं वाटतंय, अंधार केलाय, बघू आता. आपण जाणार टेरेसवरती. टेरेसवरती पण काही कॅट्स ठेवले. ते कॅटचं फूड आहे, विस्कस स्प्रे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे कॅट्स आहेत. कशा प्रकारे यांची व्यवस्था केली आहे. त्यासाठी एक लिटर बॉक्स ठेवला आहे. थोडेसे घाबरत आहेत. मस्त खाऊन झोपते. छोटं पिल्लू आहे, त्याला सेपरेट ठेवलं आहे.